तर पुढची बातमी नीतीन आगे खून प्रकरणाची. अहमद जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यातील खरडा येथील नीतीन आगे खून प्रकरणी सर्व आरोपींची अहमदनगरच्या जिल्हा सत्र न्यायालयानं निर्दोष सुटका केली आहे. यावर अनुसूचित जाती जमाती विधी आयोगाचे अध्यक्ष CL थूल यांनी खरडा येथे जाऊन आगे कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा, जिल्हाधिकारी माने आणि सरकारी वकील रमेश गवळी यांच्याशी त्यांनी चर्चा केली. या प्रकरणात आगे कुटुंबियांना न्याय देण्यासाठी उच्च न्यायालयात किंवा वेळ पडल्यास सर्वोच्च न्यायालयातही दाद मागणार असल्याचं थूल यांनी सांगितलं. त्याचबरोबर या खटल्यासाठी चांगल्यात चांगल्या सरकारी वकिलाची नियुक्ती करणार असून आगे कुटुंबियांना पोलीस बंदोबस्त देण्याच्या सूचना केल्याचं थूल यांनी म्हटलंय. मला मंत्रिमहोदयांनी सांगितलं की नितीन आगेच्या वडिलांनी अशा अशा प्रकारची त्यांचं सगळे निर्दोष सुटले याच्याबद्दल आपण काय केलं पाहिजे आणि त्याच्या वडिलांनी जे म्हटलं की बा मला 15 दिवसात न्याय मिळेल की नाही हे पाहायचं आहे. म्हणून मंत्रिमहोदय आणि मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की शासनाच्या वतीने आयोगाने जाऊन वस्तूची समजून घ्यावी. त्या दृष्टिकोनात मी आलो. आता मी ज्युडिशरीचा असल्यामुळे आपल्याला भावनात्मक याच्यापेक्षा जे काही कायदेशीर बाबी असतील त्यांनी जायचं आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्र शासन ॲट्रोसिटीच्या केसेसमध्ये देखील कशाप्रकारे मदत करणार आहे किंवा त्या लोकांना कसा दिलासा देणार आहे या बाबतीत मी आता SP साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी वगैरे चर्चा करून आणि डिस्ट्रिक्ट गव्हर्नर फिडरसोबत पुढची जी आपल्याला काय धोरण घ्यायचं आहे त्या धोरणाबद्दल आम्ही कारवाई करायची काय करणार आहोत. म्हणजे स्पेशल प्रॉसिक्युटर लावायचं, अपीलमध्ये जायचं, काही दोष असतील ते आपल्याला काही त्रुटी झाल्या असतील खालच्या कोर्टात जजमेंटमध्ये त्या सगळ्याची पूर्ण तपासणी करून चांगल्यात चांगला शासनाकडून वकील द्यायचा ह्या उद्देशाने जेव्हा मला सामाजिक न्यायमंत्री नामदार बडोले साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं त्या दृष्टिकोनातून येऊन मी आता त्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घेईल, त्यांचं काय भावना आहे त्या समजून घेऊन शासनाचं काय धोरण आहे त्याबद्दल त्यांना माहिती देण्याकरता तुम्ही चाललं आहे. नक्कीच याच्यामध्ये जर काही अन्याय झाला असेल न्यायालयाच्या तर आम्ही ही हे जे प्रकरण आहे शासनाच्या वतीने हायकोर्टामध्ये अपील, वेळ आली तर सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही प्रकरण नेण्याचा प्रयत्न करणार. नितीन आगेच्या वेळी राजू आगे आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन त्यांच्या कुटुंबियाला देऊन त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर दबाव येणार नाही किंवा त्यांना कुठल्या प्रकारे हानी पोहोचणार नाही याबद्दल देखील मी SP साहेबांना विनंती करेन, कलेक्टर साहेबाला सांगेल आणि वर ज्या ज्या गोष्टी करायच्या शासनाच्या वतीने आम्ही ते सगळं करूया.